कोकणशाही न्यूज चॅनल आयोजित सिंधुदुर्ग 2030 विजन या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित होताना मनस्वी आनंद होत आहे। ज्या विकसित सिंधुदुर्गाचं स्वप्न 1995 सालामध्ये सिंधुदुर्गाचे सुपुत्र आणि आपल्या या भागाचं लाडकं नेतृत्व सन्माननीय केंद्रीय मंत्री राणेसाहेब यांनी पाहिलं, त्या सिंधुदुर्गाचं 2030चं विजन कसं असेल हे सांगण्यासाठी आज सर्व स्तरातील आणि सर्व राजकीय पक्षाचे वरिष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमातून नक्कीच एक चांगला संदेश जनमानसापर्यंत जाईल आणि विकसित सिंधुदुर्गाचं स्वप्न आपण सर्वजण पाहत आहोत आणि त्यासाठी सर्वांचा हातभार आणि सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी लावेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो। धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।